घे पुढे जरा अशी समोरासमोर येवा. हा आता कसा स्टार्ट करा ये तुमकाच दिसताला बारा उद्या बघताना. हा क्या बात है. वाजिले गहू निवडता निवडता वाजिले आमचा गणोबाला आणगे सर्वात मोठा मानगी वरी वाय वरी साड्या वैली वरी आमच्या गणोबाला सोन्याची झाली. आम्ही दोघे मैत्रिणी एकमत करू चहा पिण्याची बंद करू. दोन सूर सुरता भारती गो पुन्हा कोण पुन्हा होता बहुतारी बसल्या डुकर तू मैदानात मला उघडी रंगान गो सांभाळ आपला ढुंगान गो. इंद्राची लांब दोरी गेंडो माझो मोडती जा तरी बघ प्रयत्न तरी कर बघूया पुढतो जा ना. हा तो मार करतो तरी नीचे जावे कशा बसले ते पुण्यात भरले रे तुझ्या बसलं सावळे पुण्यात भरले कावळे. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या गणपती विशेष भागात मी विनय घाडीवकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर या आधीचे बरेचसे गणपतीचे एपिसोड तुम्ही पाहिले असतील, पाहिले नसतील तर ते आधी पाहून घ्या. आणि त्यातला हा विशेष भाग आहे, कारण हा विशेष भाग आहे फुगड्यांचा आणि त्यातल्या त्यात ह्या आपल्या कोकणातील पारंपरिक मालवणी फुगड्यांचा. त्यामुळे हा भाग दरवेळेच्या आमच्या गणपतीच्या सगळ्या एपिसोडमध्ये सगळ्यात जास्त व्हायरल होणारा म्हणजे फुगड्यांचा एपिसोड. तर या व्हिडिओला आता सुरुवात करूया आणि सगळी मंडळी हळूहळू जमत आहेत. तर आता ह्या व्हिडिओमध्ये खूप धमाल येणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. काय काय मजा मस्ती करतात, कारण की आम्ही फक्त फुगडेच दाखवित नाही, फुगड्यांबरोबर आम्ही गजाली, ते आमची महत्त्वाची आमच्या चॅनलचं मेन हेतूच तो हा मालवणी गजाली. त्यामुळे फुगड्यांसोबत तुमका गजाली पण ऐकूक मिळतील आणि जुनी जुनी माणसं आहात जी कोकणाच्या पण बाहेर आहेत आता सध्या, तर त्यांच्यासाठी ह्यो व्हिडिओ सगळ्यात महत्त्वाचा. आणि त्यांना सगळी ही जुनी गाणी आठवणार आणि खास फुगडे बघण्यासाठी बघा ह्यो भजनात ना मधनाच दिलेलो फुगड्यांसाठी. हे ना कधी फुगडे बघितलेले नाही, तो आता पहिल्यांदाच बघणार आहोत. तर चला मित्रांनो, आता एक एक करून सगळ्यांका बोलवतात. तेजू आणि साक्षी गेलेले आहेत, त्यामुळे आता लवकरच फुगड्यांका सुरू होते. या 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 मंडळी या. बऱ्याच दिवसांनी गमताय तुम्ही. कधी येईल त्या सांग आधी, काय पण सांगा नको. हो औषिक विचारलं. पाटलांची मंडळी लवकर इलेली दिसता. हो गाडीयांची आमची कायम लेटच काय हो. बऱ्याच दिवसांनी गमतास. तुमचा होईता गत ना. दर्शना काकी इली म्हणजे बघू नको आता. मग नवीन नवीन लिस्ट मधली काढतात ही. हे त्याला सुरुवात करा, भजन आहे त्याला नंतर.
सोन्याची शिंपली का मोत्याने गुंपली खेळता रंगता गय कृष्णाने पाहिली खै गे. लवकर ये. पदर धरिला सोड कृष्णा पदर काय सोड कृष्णा पालव पूजा गे नावाचा मी वैताग घेईन मी तळ्यात जाईन मी मासोळी होईन तुझी मासोळी तर मी होईन कोळीगा गवटाच्या हटचंदी तुझ्या हट्टणी पूर्वीना वैताग घेईन मी आकाशी जाईन मी चांदणी होईन तू होई चांदणी तर मी होईन चंद्र ग हट्टाचे चंद्र म्हणजे हट्ट जो पूर्वीना तुझी डबी ती झाली ना जुनी काळी कनियंती लेकुरवाणी कानई खेळाया आली बाळ रडत घरी ग दे माझ्याकडे वरी पाऊस लागत सरी ग दे माझ्या छतरी खाली घरे माझी रे आमची लुगडी गडगड पाण्यात मासा पोहता कसा आमची फुगडी गडगड शेंगा लोंबती कशा लोंबती कश नारिंगच्या सुना मी सोबती कशा सोबती कश गवळणी कशा गवळणी हिरवेणी गवळणी कशा गवळणी कशा ते काय तुला सांगितलं तिच्यावर फोकस मार. अरे तिचं कॅमेरा नेला ते बंद करतात काय म्हणा. तर काय आईला गो मोबाईल डवळू केलास की काय इलाज नाहीच मग काय प्रश्नच येत नाही म्हण लवकर म्हण कैची तरी म्हण गरीब म्हण. गणपतीचे पाठी टाकीले गहू निवडता वाजिले आमचा गणोबाला आणगे सर्वात मोठा मानगी वरी बाय वरी साड्या वैली वरी आमच्या गणोबाला सोन्याची झाली. अकडे तरी राव तकडे राहूलच तर मी इथून तिथं जायचं पक्को सकलो माळ्यांना पडली की साक्षीच्या गव्हाची झाली
उगीच्याशी म्हण आधी पटकन या पटकन. आम्ही दोघे मैत्रिणी एकमत करू चहा पिण्याची बंद करू. चाय वाजली. माझ्या दारात मुताचा कोण साक्षी हे घे नंतर कोणाकडे मिळणार ना जाणी. अरे कोण नंतर तुझी जाऊ तुका म्हणतात ते म्हणून विचार कर. माझ्या खांद्यात शालू भोवत्या बसल्या भालू भोवताली बसल्या डुकर तिच्या बसलं सावळे नेसनात गेले कावळे. विचार मोठी कमेंट मारती. चांगला म्हणायचं नाही. गणपतीच्या पाठीमागे पडले गहू निवडता वाजले नऊ. गुलाबाचे फूल पेटीमध्ये आमची साक्षी ऐटी मध्ये. जा जाव्यांच्या फुगड्या पापन पा आमचे फुगडेला जागा द्या नाही तर लाता घ्या. उतर तू मैदानात मला दे. अरे पुष्पाची एंट्री झाली. या पुष्पा घे. अरे मैदानात हे त्याची व्हायरल झाली आहे फुगडी त्याची. पण ते का गाणी चल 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 पटकन. टाइमपास एवढं टाइम घालवलं तर तेवढं वेळ नाही आपल्याकडे. तोपर्यंत पंकज येऊ झालो. अजून या लंगडी पायाची माती जळून गेली जळता जळता काटा लागला भाओजी काटा झाडा भाओजी गेले दिल्लीला घरात झाला धिंगाण तुझी माझी फुगडी रंगान गो सांभाळ आपला ढुंगान गो. आला आता किती जनक मारू किल्ला फक्त नाही नाचला बाईजीशी गीत म्हणा तुका येतच नाही रे माका वा पूर्वा कुणकेश्वरचा तरी म्हण काहीतरी. कुणकेक तेवढाच माहिती आहे. दिंडो तरी मोडूक जा. आई आमच्या येतं तुका एंट्री मारूची आहे. मार मग एकदा. माझो मोडती जा तरी बघ प्रयत्न तरी कर बघूया पुढचं. जाना हा तर मार करतो तरी. तुका कोण नाही विचारणारा. मार तू एंट्री. तेवढं मत झालं बँक तेवढंच बसा. पोरी दिंडवला दिंडा मोरग पोरी दिंड्या
दोरी दिंड्याखाली मुलग उभी दिंड्याखाली मी आहे उभी हरी होता मक्का हक्क मारी काका दिंडवला पोरी दिंडवला दिंडवला पोरी दिंडवला दिंडा मोडग पोरी हक्क मारी आजी दिंडवला पोरी दिंडवला दिंडा मोडग पोरी दिंड्याची लांब दोरी दिंडा मोडग पोरी दिंड्याची लांब दोरी जामसडकरनी तुझी एक एंट्री होऊन दे. हे पक्को कोण घालताला पुष्पा गीत हा ते का की पुष्पा माती टिकाच काहीतरी ए मी तुला उतरून घेतलं तर तू माका घ्यायचा. म्हणणार गीत म्हणणार पटकन म्हणा. कोण खुला होता खरोखरच गोवान खुणावल्यान. रामचा काय तर घ्यावा अरे राम सीतेचा बाय पटापट तारावला मी त्याचं तेवढं भजन राम येत सीतेक बघूक राम येत म्हणतात. जा पुष्पा तू तरी जा त्याच्यात तरी जा त्याच्यात जात राम सीतेच्या वनात जा. मी पण हिची उद्या कंबर धरणार आहात. राम हिलो तुम्ही रामणी सीता बसली रथारथ चाले गड गडा सीता रडे डळ डळा सीतेचा सासरा विचारी होता सीते सुने कधी येशी सीते सुने कधी येशी नाही हो मामांजीनू येण्याची खुशी रथ चाले वनवाशी सीता रडे मनापाशी रामणी सीता बसली रथ चाले वनवाशी सीता रडे कृष्णाने झंडू जुगारीला कृष्णाने झंडू जुगारी
कलम टाळी कडाडली कलम टाळी कडाडली देव कै माते रडू लागली देव कै माते रडू लागली नको नको रडू देव कै माते नको नको रडू देव कै माते अम्मा पुत्र झाला नाही अम्मा पुत्र झाला नाही झाला नाही म्हणू काही झाला नाही म्हणू काही तळ्यात बाय मी वेंचित होत्या कळ्या ग वेंचित होत्या कळ्या ग राम सीतेच्या तळ्यात बाय मी वेंचित होत्या कळ्या ग वेंचित होत्या कळ्या ग इकडे सुनाले मामाजी पाहुणे चल चल सुने घराशी चल चल सुने घराशी कळी ना परडी बरे ना मी नाही यायची घराशी मी नाही यायची घराशी राम सीतेच्या तळ्यात बाय मी वेंचित होत्या कळ्या ग वेंचित होत्या कळ्या ग इकडे सासूबाई पाहुणी चल चल सुने घराशी चल चल सुने घराशी कळी फुले ना परडी बरे ना मी नाही यायची घराशी मी नाही यायची घराशी राम सीतेच्या तळ्यात बाय मी वेंचित होत्या कळ्या ग वेंचित होत्या कळ्या ग इकडनं आले भरतार मागे चल चल पत्नी घरा चल चल पत्नी घरा कळी उमगली परडी भरेली मी येते घराओ मी येते घराओ कळी उमगली परडी भरली मी येते घराओ मी येते घराओ लांबनी लांब मायार लांबनी लांब मायार लांबनी लांब मायार मोदी बाडवा डोंगर मोदी बाडवा डोंगर
झपाट्याचा ताण माझ्या झपाट्याखाली एवढीशी पोर माझ्या डाव्या हाताखाली नांदली तर बरी नाही तर घेला टाकली कशा बसले ते फुल्यात भरले रे कुठ्यात बसलं सावळे त्यात भरले कावळे गावामध्ये आधीच जरा तर गोल गोल फिरा नाही आता ही देवकडनं एक नंबर. आणि काय करायचं अगो आज 4-5 वर्ष फुगडी घालतात तुका फुगडी येत नाही. घे पुढे जरा. अशी समोरासमोर यावा. आता का स्टार्ट करा ये. तुमकाच दिसताला बारा उद्या बघताना. क्या बात है. कोण लय बोलला. नीचे अलीकडे एकान सुनेचा घ्यावा आणि एकान जिलाचा घ्यावा. माझी लेखक तुझ्या घरी दिल्ली तिची बातमी येऊ दिले काय म्हणी पाणी घी आणि चाय घी यांनी म्हणे पाणी घेतले चाय काले माझी लेखक घरात दिसत नायक काय तुझी लेख कय गेली तिचं माका सांगण गेली नाहीच असा येणे माझी लेख माझ्या घरी पिरा सोडली नायक तुझ्या घरी येऊन जिल्हान नेली तुका सांगा तुझे खोटी बोला शिकलं काय माझो शिरी काम गेलो तेव्हा तुझी लेख कपडे धुक जाते म्हणून सांगल्या आणि खय गेली तिचं माका सांगण गेली नाहीच अशा यांनी माझी लेख कपडे धुक गेली नायक तुझ्या जिल्ह्यात नेली तुका सांगा मी घे तू घे कोटी बोला लय शिकला काय गे मी लबाड बोलत शिकलय नाही तुझी लेख बनाला कोका चोरण खाल्यान आणखी हडकूक गेलय तेव्हाच नाहीच म्हणून चांगल्या गेलं काय करता त्यांच्या माडात चढान चोरून शेळी नारळ काढता
काय गे तुझी लेक डब्यातले लाडू शेळी नाला कांदा कांदा चिंता काय दारू माड्या काय गे रस्त्यात लेक हसतात मिळेल ऐका विरले नाय माझ्या नेत्या गळ्यात राजासो लेक बहारील विरले नाय मी गे तुझा फुगडी घालून दमल्या कारणाने बघा मस्तपैकी पावभाजी खातात मंडळी भरपूर आहे. कांदो कापाल तो पुरणार नाही हा एका पुरात तो पुढच्या एका परत कापू भजनाक नाही पुरत आहे तो. आतापासून कशा तरी बघा अशा प्रकारे फुगडी घालून दमलेली मंडळी हकडे बसली आहे. फुगडी न घालून मंडळी ही बघा अकडे बसली आणि फुगडी घालून मंडळी ही बघा अकडे बसली आहे घातलेली. तुमका घेवा उपवास आहे मग काय नाही. काय ग कशी झाली आहे कशी झाली आहे हा आवाज आवाज चांगली झाली आहे. मुंबईवर मामा विचार हवी आहे का मामाक वास लागलो हा. तरी बघा सगळी मंडळी फुगडीच्या अकडे बसली आणि बाहेर भजन इलेला. पंकज भाऊजी वाकून वाकून बघतायत पुष्पाला. अस्मिता तू मागून घेऊ शकतस किती तुका नाही म्हणणार नाही. काय हो तिखट झाली आहे मस्त लिंबू पिल्यावर होतं ती खतरनाक तिखट झाली आहे. लिंबूची गाडी येता मागसून झाडावर चढा गेलं ही का लिंबू हवे. तुमका नाही कशाक दिला तुमच्याकडे अंदाज घेतलो आम्ही कसं तिखट टाकीन. गाणं याक तर याक पण म्हटलंच ना याच्या टायमार नाव पण घेतलंच ना नाव पण नाही बरं घेतलं नाव तरी आता तरी घे. पुष्पा आतुरतन वाट बघता गोवा जायसून गमतात म्हणून थांबलं तो बघ म्हण लवकर तिघांनी नाव तरी घ्यावा या की होय होय लवकर लवकर सांग लवकर घे ही नवीन ही बाई ही बघा या पाटलिनीची सून ही बघा एक नाव घे व्हायरल होऊन जात. मंगळसूत्राच्या 2 वाट्या माहेर आणि सासरची खून त्याच्या पुढचं काय पुढे पुढे आठव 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 त्याला. तुमकाच दिसताला बरा उद्या बघताना क्या बात रे.